खराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स। आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, कुडाळ। प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब। संपर्क 9422 08 15 39 किंवा 8550 93 41 51। दिनांक 26, 27, 28 आणि 29 ऑगस्ट रोजी गणेशोत्सवानिमित्त भव्य अशा अभिनव शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय। हे फेस्टिवल सिद्धिविनायक हॉल कुडाळ येथे असणार आहे। स्थानिक उद्योजकांना प्रोत्साहन देणं हे यामागचं एकमेव उद्दिष्ट असून या फेस्टिवलमध्ये फूड स्टॉल्स, अनेक व्हरायटी, बक्षिसांची खैरात आणि भरपूर डिस्काउंट अशा खूप साऱ्या गमती-जमती या फेस्टिवलमध्ये असणार आहेत। तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी या फेस्टिवलला भेट द्यावी असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। दिनांक 26, 27 असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।